आज मी तुम्हाला दाखवते अंड्याचा पराठा कसा करायचा। आपण आता सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण काय करायचं, तेल गरम करायचंय। तेल तापलंय का बघूया। तेल आपलं गरम झालेलं आहे। 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आपण हा जो मसाला घेतलेला आहे, आपल्याला हा हिरवा दिसतो। आपण कोथिंबीर घेतले, लसूण आणि आलं घेतलेलं आहे, बारीक चिरलेलं एक टोमॅटो। कोथिंबीर यात भरपूर घालायची, कारण कोथिंबीर छान लागते स्वादाला, म्हणून कोथिंबीर जरा भरपूर घालायची। त्यानंतर थोडंसं मीठ आणि एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर, कारण थोडंसं तिखट हे झालं पाहिजे। आणि आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता हा टोमॅटो थोडासा शिजून द्यायचा आहे, तर आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये गॅस कमी करून हे थोडंसं स्टीम होऊन द्यायचे। आपण पीठ मळून घेऊया। साधारण 1 वाटी आपलं गव्हाचं पीठ आहे, मीठ थोडंसं चवीप्रमाणे आणि तेल घेणार आहोत थोडंसं, साधारण 1 ते 2 चमचे। लागेल तेवढं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त नाही घ्यायचं आहे, थोडं थोडं घेऊन करायचं आहे। थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे। आपण चपातीला जसं पीठ मळतो ना, तसं हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पुरीसारखं घट्ट नाही मळायचं आहे। आता आपण बघूया की आपला हे टोमॅटो पूर्णपणे शिजलाय का। टोमॅटो व्यवस्थित पूर्णपणे झालेलं आहे, ड्राय व्हायला पाहिजे, कारण आपल्याला हे काही ग्रेव्ही नाही करायची। आता आपण अंड किसून घेऊया, वाटली की नाही थोडीशी वेगळी। आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर, आणि कोथिंबीर मगाशी आपण शिजायला पूर्णपणे घातलेली, आता पुन्हा वरून थोडीशी घालायची। हा व्यवस्थित एकत्र सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। मी थोडंसं पाणी ॲड करते त्याच्यात, अगदी नामाला। आता आपली ही आतमधलं स्टफिंग जे आहे हे तयार आहे। आपण आता गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये छानपैकी काढून घेऊया। आपण वाट बघायची 5 मिनटं। आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, एकदम मऊ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही। आपलं अंड्याचं सारण जे आपण केलंय ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता काय करूया, आपण पराठा करायला सुरुवात करूया। आपण हे छोटे छोटे पराठे करूया। आपण पिठाचे गोळे करून घेऊया आणि व्यवस्थित मळून घ्यायचे। मळल्यावरती हे पिठामध्ये बुडवून घ्यायचं व्यवस्थित आणि छानपैकी चपाती लाटायची। अगदी इझी आहे, पूर्णपणे चपाती लाटायची। आणि हे लाटता लाटता आपण काय करूया, अगोदर आपण गॅस चालू करूया आणि बघितलं आपण किती छोटा गोळा घेतलेला आहे। असं आपण व्यवस्थित गोल लाटून घ्यायचंय। गोल लाटल्यावर ह्याच्यात थोडंसं आपण जे काय करायचंय, थोडंसं तेलाचा हात ह्याला लावायचंय। आपण हे सारण केलेलं आहे ते ह्यात घालणार आहोत। असं हे पूर्ण घातल्यावरती इकडनं हा फोल्ड करायचंय, असा फोल्ड करायचंय आणि नंतर हा थोडासा लाटून घ्यायचंय, अगदी हलक्या हाताने, की तो फुटता कामा नये। पराठा म्हटलं की आपण नॉर्मली तो गोल करतो, पण आपला आकार हा थोडासा वेगळा आहे। आता आपण हा व्यवस्थित भाजून घ्यायचंय। थोडंसं तेल टाकायचंय, थोडं आपण तेल जे वापरतोय ते नेहमीपेक्षा जरासं जास्त आहे, कारण पराठा म्हटलं तो व्यवस्थित थोडासा तरी क्रिस्पी व्हायलाच पाहिजे। दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि मंद ह्याच्यावरती आपल्याला तो भाजायचा आहे। हा होतोय तोपर्यंत आपण इकडे बाकीचे पण करून घेऊया। आपले हे 2 पराठे तयार झाले, ते आपण काढून घेऊया। आपले सगळे पराठे आपण मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेतलेले, कारण थोडंसं आपण तेल जास्त घातलेलं आहे नेहमीपेक्षा। आता आपण हे कट करूया। आता आपण हे छानपैकी सजवून घेऊया आणि त्याच्यामध्ये सॉसची वाटी। आजची रुचकर मेजवानी अंड्याचा पराठा तयार आहे। खूप सोपी आहे, तुम्हाला ती आवडणारच आहेत आणि तुम्ही लाईक करणार आहे हे मला माहीतच आहे। तर आपण आता भेटूया रुचकर मेजवानीच्या पुढच्या भागात।